मैत्रीचं नातं किती पवित्र असतं ना. आणि ज्या दिवशी फ्रेंडशिप डे असते त्या दिवशी तर एक आठवण काढणंही वेगळंच असतं. मित्र म्हटला की चेहऱ्यावरती हास्य, अभिमान आणि एक वेगळं प्रेम दाटतं. अशीच एक माझी कविता हो मित्रा आधी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि ही कविता सगळ्यांसाठीच लागू आहे. हो मित्रा, तू भेटलास आणि आयुष्याला एक नवं नातं मिळालं. मैत्री. तू भेटलास आणि आयुष्याला एक नाव मिळालं मैत्री. जन्माने नसलेलं नातंही मनाने किती जवळच असू शकतं याची जाणीव तुझ्यामुळेच झाली. रक्ताची नाती जपावी लागतात. मैत्रीचं नातं मात्र आपोआप फुलत जातं. त्याला अपेक्षाचं ओझं नसतं, हिशेबाची भाषा नसते. फक्त विश्वासाचा श्वास असतो आणि आपुलकीचा सुगंध असतो. तुझ्यासोबत चालताना तुझ्यासोबत चालताना रस्ते कधी लांब वाटत नाहीत, दुःख कधी असह्य वाटलं नाही आणि आनंद कधी अपुरा वाटला नाही. कारण प्रत्येक क्षणी माझ्या पाठीशी उभी असलेला कारण माझ्या पाठीशी उभा असलेला एक खंबीर मित्र मला लाभला होता. आपण कधी मन मोकळं हसलो, कधी कारण नसताना रुसलो, कधी छोट्याशा गोष्टीवरून वाद घातला, तर कधी अबोल्यांचे दिवसही अनुभवले. पण प्रत्येक वेळी अहंकार हरला, समजूत जिंकली आणि मैत्री पुन्हा नव्याने फुलली. हो मित्रा, तू माझ्या यशाचा मत्सर केला नाहीस आणि अपयशात मला एकटंही सोडलं नाहीस. माझ्या डोळ्यातील न बोललेले प्रश्न तू शब्दांशिवाय वाचलेस. माझ्या चेहऱ्यावरचं हास्य जपण्यासाठी तू स्वतःच दुःखही लपवलंस. काल पुढे सरकत राहील. आपले रस्ते कदाचित वेगळे होतील. जबाबदाऱ्यांचं ओझं वाढेल. भेटी कमी होतील. पण आठवणींच्या वहीत तुझं नाव मात्र नेहमी पहिल्या पानावरच राहिलं. कारण मित्र म्हणजे फक्त एक व्यक्ती नसते. तो विश्वास आधार असतो, आधाराला दीप असतो आणि थकलेल्या मनाला मिळालेला निवांत श्वास असतो. आणि आयुष्यभर जपावंसं वाटणारं सर्वात सुंदर नातं असतं. आज मैत्री दिनाच्या निमित्ताने देवाकडे एवढीच प्रार्थना, आपल्या मैत्रीवर कधी स्वार्थाची सावळी पडू नये. आपल्या मैत्रीवर कधी स्वार्थाची सावली पडू नये. मनातला जिव्हाळा, डोळ्यातला विश्वास आणि ओठावरचं हसू असंच कायम राहू दे. हो मित्रा, तू आहेस म्हणून हो मित्रा, तू आहेस म्हणून आयुष्य अधिक सुंदर आहे. तू आहेस म्हणून प्रवासाला अर्थ आहे. आणि तू आहेस म्हणूनच मैत्री हा शब्द माझ्यासाठी आज ही सर्वात सुंदर कविता आहे. सर्वांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.